नमस्कार, आई एम प्रोफेसर पी बी गोड़े, एम ई पी एच के टी एच एम कॉलेज नासिक, डिपार्टमेंट ऑफ कॉमर्स, एस वाई बी कॉम, कॉरपोरेट अकाउंटिंग सेकंड सेमिस्टर 4, एब्सॉर्प्शन ऑफ कंपनी, टॉपिक अकाउंटिंग एंट्रीज। इन द प्रीवियस लेक्चर वी हैव लर्न हाउ टू कैलकुलेट पी सी। वी ऑल्सो लर्न 4 डिफरेंट मेथड ऑफ making PC. The PC need to be calculated while solving the problem. Next topic, accounting entries. The accounting procedure involved for absorption, amalgamation and external reconstruction is one and the same. It involves closing the books of the vendor company and accounting for taking over the business in the books of the purchasing company accounting, therefore consists of two parts. First part, closing the books of the vendor company whose business is being wound up, transferor company. Closing for liquidation entry in the books of vendor or transfer company. First entry, for transfer of various asset taken over. When various asset taken over by purchasing company, entry will realization account debit to individual asset account. Second entry, for transfer of liabilities taken over. Liabilities account debit to realization account debit. In third entry, for recording of purchase consideration, purchasing company account debit to realization account. Entry क्रमांक 4, for receipts of purchase consideration, cash account debit, share purchasing company account debit, debenture in purchasing company account debit to purchasing company account. Entry क्रमांक 5, for payment of liquidation expenses, realization account debit to bank account. Entry क्रमांक 6, for sale of asset taken over, bank account debit to asset account. Entry क्रमांक 7, for payment of liability not taken over, liability account debit to bank account. After this, I am presenting the entry in the orally. Entry क्रमांक 8, for recording profit or loss on sale of asset or payment of liability, for profit asset account debit, liability account debit, realization account, for loss realization account debit to asset oblique liability account. Entry क्रमांक 9, for transfer of debenture to debenture holder, debenture account debit to debenture holder account. Entry क्रमांक 10, for transfer of preference share capital or preference share holder, preference share capital account debit to preference share holder account. 11, for payment of premium to debenture holder or preference share holder, realization account debit to debenture holder account to preference shareholder account. Entry क्रमांक 12, for discount to debenture holder account or preference shareholder, debenture holder account debit, preference shareholder account debit to realization account. Entry क्रमांक 13, for payment to debenture holder account debit to bank debenture in purchasing company account. Entry क्रमांक 14, for payment to preference shareholder account debit to bank share in purchasing company account. Entry क्रमांक 15, for transfer of profit or loss on realization account, for profit realization account debit equity shareholder account, for loss equity shareholder account debit to realization account. Entry क्रमांक 16, for transfer of equity share capital account debit to equity shareholder account. 17, for transfer of accumulated profit and loss account general reserve any fund indicating accumulated profit, entry will profit and loss account debit general reserve account debit any other fund account debit to equity shareholder account. Entry क्रमांक 18, for transfer of accumulated losses, example debit balance of profit and loss account, preliminary expenses etc, entry will
इक्विटी शेयरहोल्डर अकाउंट डेबिट टू प्रॉफिट एंड लॉस अकाउंट टू प्रीमिलरी एक्सपेंसेस अकाउंट. अल्टरनेटिवली ट्रीटमेंट कैन बी ऑल्सो गिवन थ्रू आउट रिलाइजेशन अकाउंट फॉर पेमेंट टू इक्विटी शेयरहोल्डर. इक्विटी शेयरहोल्डर अकाउंट डेबिट टू बैंक अकाउंट टू शेयर इन परचेसिंग कंपनी अकाउंट. प्रिकॉशन टू टेकन व्हाइल अकाउंटिंग एंट्री टू बी मेड इन द बुक्स ऑफ द वेंडर कंपनी दैट इज ऑल्सो कॉल्ड ट्रांसफर कंपनी. एंट्री करत असताना काही काळजीज किंवा काही प्रिकॉशन्स आपल्याला घ्यायचे असतात. यामध्ये फर्स्ट, ओनली द असेट्स अँड लायबिलिटीज टेकन ओव्हर बाय द परचेसिंग कंपनी शुड बी ट्रान्सफर टू रिलायझेशन अकाउंट. ज्या असेट्स अँड लायबिलिटी टेकन ओव्हर केल्या असतील त्याच आपल्याला ट्रान्सफर करायच्या आहे रिलायझेशन अकाउंटला. सेकंड, दोज असेट अँड लायबिलिटी टेकन ओव्हर शुड बी अकाउंटेड इन द रिलायझेशन अकाउंट ॲट बुक फिगर ओनली दॅट इज द व्हॅल्यू ॲट विच दे अपियर इन द बॅलन्स शीट. थर्ड वन, नो फिक्टिशियस असेट शुड बी ट्रान्सफर टू रिलायझेशन अकाउंट दॅट इज प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस मिसलेनियस एक्सपेन्सेस नॉट रिटर्न ऑफ. एंट्री क्रमांक फोर, गुडविल अँड अदर इंटॅन्जिबल असेट्स सच ॲज ट्रेडमार्क पेटेंट राईट आर ट्रान्सफर टू रिलायझेशन अकाउंट ओनली व्हेन दे आर टेकन ओव्हर बाय द परचेसिंग कंपनी. फिफ्थ, कॅश अँड बँक बॅलन्स इज ट्रान्सफर टू रिलायझेशन अकाउंट ओनली व्हेन इट हॅज बीन टेकन ओव्हर बाय द परचेसिंग कंपनी. सिक्स, रिझर्व फॉर बॅड डेब्ट्स अँड अदर प्रोव्हिजन इफ एनी आर सेपरेटली रेकॉर्डेड इन द रिलायझेशन अकाउंट अँड आर नॉट टू बी नीडेड अप अगेन्स्ट द रिस्पेक्टिव असेट. फॉर एक्झाम्पल, डेटर्स टू बी रेकॉर्डेड ग्रॉस फिगर्स. सेवन, ऑल फंड्स अकाउंटिंग रिप्रेझेंटिंग अनडिस्ट्रीब्युटेड प्रॉफिट ऑर सरप्लस शुड बी ट्रान्सफर्ड टू इक्विटी शेअरहोल्डर अकाउंट अँड ट्रीटेड सेपरेटली. सेवन, ऑल दोज लायबिलिटी विच द परचेसिंग कंपनी हॅज ॲग्रीड टू डिस्चार्ज आयदर बाय पेमेंट ऑर अदरवाइज आर नॉट ट्रान्सफर टू द रिलायझेशन अकाउंट, दीज लायबिलिटी आर ट्रीटेड सेपरेटली बाय द ओपनिंग रिस्पेक्टिव अकाउंट. नेक्स्ट, द नेट अमाऊंट पेबल टू द इक्विटी शेअरहोल्डर आफ्टर गिविंग इफेक्ट टू ऑल ॲडजस्टमेंट शुड नेसेसरी ॲग्री विथ द टोटल अमाऊंट ऑफ शेअर डिबेंचर इन परचेसिंग कंपनी अँड कॅश रिमेनिंग आफ्टर डिस्चार्ज ऑफ ऑल लायबिलिटी इन द वेंडर कंपनी. वेंडर जी कंपनी आहे किंवा ट्रान्सफरर कंपनी आहे याच्या जे काही आपण 19 एंट्रीज बघितल्या, या 19 एंट्रीज बघत असताना ज्या काही प्रिकॉशन्स आहे त्या देखील आपण कव्हर केलेल्या आहे. ॲक्च्युली प्रॉब्लेममध्ये ह्या ज्या काही प्रिकॉशन्स आहे या घेतल्या जातात. प्रत्यक्ष प्रॉब्लेम सॉल्व केल्यानंतर आपल्याला हे चांगल्या पद्धतीनं लक्षात येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट टॉपिक आपला आहे अकाउंटिंग इन द बुक्स ऑफ द परचेसिंग कंपनी, ज्याला आपण ट्रान्सफरी कंपनी असं आपण म्हणत असतो. फर्स्ट एंट्री, फॉर ॲब्सॉर्शन ऑफ द बिझनेस, बिझनेस परचेस अकाउंट डेबिट विथ द अमाऊंट ऑफ परचेस कन्सिडरेशन टू लिक्विडेटर ऑफ ट्रान्सफर कंपनी अकाउंट. याचं जे नॅरेशन आहे, बिंग द अमाऊंट पेबल टू द लिक्विडेटर ऑफ डॅश डॅश लिमिटेड अंडर द स्कीम ऑफ ॲब्सॉर्प्शन. सेकंड एंट्री, फॉर असेट लायबिलिटी अँड रिझर्व टेकन ओव्हर, सन्ड्री असेट अकाउंट डेबिट इंडिव्हिज्युअली ॲट बुक व्हॅल्यू. जी बुक व्हॅल्यू असेल प्रत्येक असेटची ती या ठिकाणी घ्यायची असते. टू सन्ड्री लायबिलिटीज अकाउंट, इथे देखील इंडिव्हिज्युअली ॲट बुक व्हॅल्यू. टू रिझर्व अकाउंट, टू प्रॉफिट लॉस अकाउंट, टू बिझनेस परचेस अकाउंट विथ परचेस कन्सिडरेशन. जो काही पी सी आपण कॅल्क्युलेट केलेला आहे तो या ठिकाणी घ्यायचा असतो. बिंग डिफरंट असेट्स अँड लायबिलिटी टेकन ओव्हर अंडर द स्कीम ऑफ ॲब्सॉर्प्शन. आफ्टर ॲडजस्टमेंट ऑफ द डिफरंट बिटवीन द अमाऊंट रेकॉर्डेड ॲज शेअर कॅपिटल इशूड
and the amount of share capital of the transferor company. Entry kramanka third, for payment of purchase consideration, liquidator of transfer company account debit to share capital account, to securities premium account, to cash account, to non-cash consideration account. To share capital account, येथे जे काही शेअर इश्यूड केलेले असतील ती अमाऊंट घ्यायची. शेअर इश्यूड करत असताना तीन प्रकारे इश्यूड केले जातात, ॲट पार, ॲट प्रीमियम, ॲट डिस्काउंट. प्रीमियम जर असेल टू सिक्युरिटी प्रीमियम अकाउंट, टू कॅश अकाउंट, पी सी डिचार्ज करण्यासाठी पर्चेसिंग कंपनीने जर काही कॅश दिली असेल फॉर फ्रॅक्शनल शेअर्स अँड फॉर डिसेंडिंग शेअर होल्डरसाठी, किंवा सिंगल कॅश दिली असेल ती या ठिकाणी नोंदवायची असते. नॉन कॅश कन्सिडरेशन अकाउंट, फेअर व्हॅल्यू फॉर डिसेंडिंग शेअर होल्डर इन द फॉर्म ऑफ डिबेंचर अकाउंट. अशा प्रकारे ज्या काही पर्चेसिंग कंपनी आणि वेंडर कंपनी यांच्या ज्या एंट्रीज आहेत त्या आपण यामध्ये बघितल्या. या एंट्रीज आपल्याला प्रॉब्लेम्समध्ये घ्यायच्या असतात. धन्यवाद.